खानापूर तालुक्यातील अनेक भागात सतत आग लागण्याचे प्रकार सातत्याने घडत आहेत। कधी काजू आंबाबागेला आग तर कधी गवत कंचांना आग लागून लाखोंचे नुकसान होत आहे। नुकताच खानापूर तालुक्यातील गुंजी भागातील भालके केएच येथील शेतकरी निंगाप्पा आळवाने यांच्या मालकीच्या चार ट्रॅक्टर ट्रॉली गवत खाक झाले आहे। यावेळी घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भालके केएच गावातील शेतकरी निंगाप्पा आळवाने यांच्या घराच्या मागील बाजूस चार ट्रॅक्टर गवत गंजींचा साठा केला होता। शनिवारी सायंकाळी विद्युत वाहिनीच्या डीपी मधून शॉर्ट सर्किट होऊन गवत गंजीला आग लागली। त्यात त्यांचे 30 ते 40 हजार रुपये किमतीचे गवत जळून खाक झाले आहे। येथील विद्युत वाहिनी व ट्रान्सफॉर्मर मधून वरचेवर आगीच्या ठिणग्या पडत होत्या। याबद्दल संबंधित हेस्कॉम खात्याला वरचेवर तक्रार करूनही संबंधित खात्याने दखल घेतली नाही, त्यामुळे शनिवारी शॉर्ट सर्किट होऊन गवत गंजीला आग लागले। शेतकरी निंगाप्पा सिमानी आळवाने यांच्या मालकीचे चार ट्रॅक्टर गवत जळून खाक झाले, तेव्हा नुकसानग्रस्त शेतकरी वर्गाला नुकसान झाले। या व्यतिरिक्त जनावरांना चारा मिळण्याचे देखील मुश्किल झाले आहे, त्यामुळे शेतकरी निंगाप्पा आळवाने यांना मदत व्हावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यातून होत आहे। सुहास पाटील, KNN सिटी न्यूज, खानापूर।